कैलाश टेकडी गुटतेगे आने संत सिमन माताना मंदिर म्हणता आने बूड गुडी गुडीचा मला बूड गुडी म्हणता इके संत सिमातन गवाही की वळ ಅದು ಬೇಲ್ಪತ್ರಿ ಮರ ಅಂತಾನೆ ಬೇಲ್ಪತ್ರಿ ಮರದ ಬೂಡು ಉಚ್ಚಿಕಿನ್ನು ನಮ್ಮ ನೇಂಡು ಸಂತ ಭೀಮರಾವ್ ಮಹಾರಾಜನ ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತನೆ ನೇಂಡು ಇಚ್ಚೋರ್ ನಾಟ್ कुरवातेर बाईक दादोनी चुडू डागूर आणि दरवर्षी नेंडू नेंडू 36 सालकू आता ಇದು ಭೀಮರಾವ್ ಮಹಾರಾಜನ ಪುಣ್ಯತಿಥಿ 36వ सालकना पुण्यतिथि तक नेंडू भाई नाट बातेर ఇది पुण्यत कामांदु बोन भाग्य मत्त ओरू एवतेरू बोरे काई पेड़कुन सत्तेरू और बाने आतेर इंतके बोना काम ओनकुन सत्ते मल्ला रामसाव महाराज बातोर गुंजना वाले मल्ला लिंगनाथ बाबा चिंचोली मटनल बातोरू आने मल्ला उंडे नाटनल काही चुडू डगूर पाटलाली देवरूर नारनाटनूर वातेर मावरू नागराव पाटलाल गादगुड़ा भीमराव महाराजनु नट्पे मरी अंदरू आणि किशन महाराज चुडूर मरी आणि पायकू पाटील डगूर मरी वीर मार्कू भीमराव महाराज जो भीमराव महाराज बाहन मत्तर अद्वै सार्दून सोंजर मंतर भीमराव महाराज इतके वेले डगूर नेंडू भीमराव महाराज स्वतःच जागून हेतू वासर म्हणता बेरे हावडालू विठ्ठलाल वासी एकनाथ नका निस्त मोडी नि स्वतःच विठ्ठलांना हेतू आता एकनाथून आद मोडी नेंड माकून आता अजूनसाठी नेंड पुण्यचं काम मराठू ही करते पुण्यकडे मानता इंदकेन माव वाईवाड